नमस्कार. हांव सौस्मिता आनंद वेर्णेकर. म्हजे कवितेचें नांव आसा डोंगर म्हजो भांगर. डोंगर म्हजो भांगर. डोंगर म्हजो भांगरा खाण गे, डोंगर म्हजो भांगरा खाण. डोंगर म्हजो भांगरा खाण गे, डोंगर म्हजो भांगरा खाण. डोंगराच्या माथ्यावर पावता पावता सुरंगा कानळा ओवळा फुलता गे, सुरंगा कानळा ओवळा फुलता. सुरंगा वळसर आंबाड्या भोवती सत्यवतीन माळीला गे, सत्यवतीन माळीला. डोंगर म्हजो भांगरा खाण गे, डोंगर म्हजो भांगरा खाण. सुरंगा कानळा ओवळा वासान चंपा आवयक धुवाळ येयला गे, चंपा आवयक धुवाळो येयला. धुवाळे बालकाचे लागल्या गे, धुवाळे बालकाचे लागल्या. डोंगर माथ्यावर नाचण रोविला गे, डोंगर माथ्यावर नाचण रोविला. नाचण्याचे सत्व लक्ष्मीबाई बालकाक घालिता गे, नाचण्याचे सत्व लक्ष्मीबाई बालकाक घालिता. नाचण्याच्या सत्वान सुदृढ बालक वाढला गे, नाचण्याच्या सत्वान सुदृढ बालक वाढला. डोंगर माथ्यावर किरायते डोलता गे, डोंगर माथ्यावर किरायते डोलता. किरायत्या कुशीक परिपाट फुलला गे, किरायत्या कुशीक परिपाट फुलला. किरायत्याचे उदक बालक माझे पी गे, परिपाट उदक बालक माझे नाही गे. आता पूर्वीचं काही नाही गे, आता पूर्वीचं काही नाही गे. आता नातूर मजे दोतोराचे बाळकडू आणि ग्राय पोटर पी गे. आता नातूर मजे दोतोराचे बाळकडू ग्राय पोटर पी गे. डोंगर म्हजो भांगरा खाण गे, डोंगर म्हजो भांगरा खाण. डोंगर म्हजो भांगरा खाण गे, डोंगर म्हजो भांगरा खाण.